गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज, श्रीमत सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, श्रीमत संयमींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, काशी मठाधीश की, काशी मठ संस्थान की, गुरु महाराज, गुरु महाराज, जय जय गुरु महाराज, गुरु महाराज, गुरु महाराज, जय जय। तुलाना यह कार्यक्रम प्रारंभ गुरु कमण आम चलू वाले मुन गेता सर शांति मंत्र श्री गुरुभ्यो नमः हरि ओम ओम गणानांत्वात् गणपतिगम हवामहे कविम कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतानां शण्वन्नो दिविसीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती दीनामवित्र्यवतु गणेशाय नमः सरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम ओम मेधा देवी जुषमानान आगा द्विश्वाची भद्र सुमनस्यमाना त्वया जुष्टप्नुदमाना दुरुक्तान ब्रह्द्वदेम विदते सुवीरा त्वया जुष्ट ऋषिर्भवति देवी त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वया जुष्ट चित्रं विन्दते वसुसानो जुषस्वद्रविणो न मेदे मेदाम इन्द्रो ददातु मेदां देवी सरस्वती मेदा मे अश्विना उभावा दत्ता पुष्कर सजा अप्सरा सुचया मेधा गंधर्वेषु चयन्मनः दैवी मेधा सरस्वती सामा मेधा सुरभिर्जुषताग स्वाहा आमा मेधा सुरभिर्विश्वरूप हिरण्यवर्ण जगती जगम्या ऊर्जस्वती पयसा पिन्वमाना सामा मेधा सुप्रतीका जुषंता मयि मेधा मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इंद्र इंद्रियं ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो ब्राजो ददातु ओम हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ओम शांति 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 ॐ शं नो मित्रशं वरुणः शं नो भवत्वर्यमा शं न इन्द्रो बृहस्पतिः शं नो विष्णुरुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु मां
ಅವತು ಅವತಾರಂ ಓಂ ಶಾಂತಿ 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 ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಹರಿ ಓಂ ಶ್ರೀ ಹರಿಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಪ್ರಪ್ರಥಮ ಜಾವನು ನಮಗೆಲ್ಲ ಗೌಂಚ ದೇವು ಶ್ರೀ ವೀರವೆಂಕಟೇಶ ಸ್ಮರಣ ಕೊನ್ಗೆವನು ಸಂಸ್ಥಾನ ಆಚೆ ಆರಾಧ್ಯ ದೇವು ವ್ಯಾಸರ ಗೂಪತಿಲ ಉಡುಗಾಸ್ ಕಾಣ್ಗೆವನು ಹಂಗೆ ದಿವ್ಯ ಉಪಸ್ಥಿತಿ ಅಮ್ಕ ಸೌಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಗಿಲ್ಲದ ಸಲ ಕಾಶಿಮಠ ಅಧೀಶ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಮತ್ ಸಂಯಮತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಯಂಗೆಲ್ ಚರಣಾಂಕ ಸಕ್ಕಡಾಲೆ ಅಮ್ಗೆಲ್ ಯೂತ್ ಆಫ್ ಜೇಸ್ ಬಿತರಪೇನ ಸಾಷ್ಟಾಂಗ ವಂದನ ತಶಿ ನಮಸ್ಕಾರ ಸಮರ್ಪಣ ಕರ್ತಾಸ್ ತಜೋಟೂಚಿ ಹಂಗೆ ಉಪಸ್ಥಿತ ಶೀಲ್ದ ಸಲ ಅಮ್ಗೆಲ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಆಚೆ ಮುಕ್ತೇಶ್ವರ ಜಾಯಿತ ಸರ್ವ ಮಹಾಜನಾಂಕ ತಶಿಚಿ ಶಿಬಿರಾರ್ಥಿಲ ಶಿಕ್ಷಕ ವರ್ಗ ಶಿಬಿರಾರ್ಥಿಂಗ ಅನಿ ಬರ್ಲಲ್ ಸಕ್ಕಡ ಅಮ್ಗಿಲ್ ಸಮಾಜ ಬಾಂಧವಾಂಕ ಪ್ರೀತಿನ ಯೂತ್ ಆಫ್ ಜಿ ಎಸ್ ಬಿ ದರ್ಪೇನ ಸ್ವಾಗತ ಕರ್ತಾಸ್ ಅಮ್ಗೆಲ ಸ್ವಾಮ್ಯಾನ ಕೆದ್ನೆ ಪ್ರವಚನಾನ್ ಸಂಚೆ ಅಮ್ಗೆಲ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜ ಏಕ ಗೌರವಾನ್ವಿತ ಪ್ರತಿಭಾನ್ವಿತ ಸಂಸ್ಕಾರಯುಕ್ತ ಏಕ ಸಮಾಜ ಕಂಚೆ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ಅಮ್ಗೆಲಿ ಹೊಣೆಪಣ್ಣ ವಿಂಗಡ ಇನ್ನಿತರ ಸಮಾಜ ಕಮ್ಮಿ ಏಕ ಆದರ್ಶ ಪ್ರಯೋಜನಶೀಲ ಸಮಾಜ ಅಮ್ಗೆಲ ಪ್ರತಿ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ತ್ಯ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ದರ್ಶಪುರ ವಾಣಿಜ್ಯ ಕ್ಷೇತ್ರ ವ್ಯವಹಾರ ಕ್ಷೇತ್ರ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಸೆಕ್ಟರ್ ಅಶಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಅಂತೂ ಅಮ್ಗೆಲ ಸಮಾಜ ಲೋಕಾನ ಸ್ಥಾನ ಮಾನ ಗೌರವ ಪ್ರಾಪ್ತಿಕೆಲ್ಲ ಅಮ್ಗೆಲ ಮುಖರ್ಚಿ ಜನರೇಷನ್ ಹ್ಯಾಚಿ ಪ್ರಕಾರ ಅಮ್ಗೆಲ ಸಮಾಜಕ ಸಂಸ್ಕಾರಕ ಏಕೆ ಆದರ್ಶ ಏಕೆ ರೀತಿ ನಿಯಮ ಕಂಚೆ ತೊಂದರೆ ಏನಾದಶಿ ಚೋಲ್ಕ ಮಳಲೇಕ ಇಚ್ಛಾ ಸ್ವಾಮ್ಯಾನ್ ಕೆದ್ನೆ ತಂಗಿಲ್ ಪ್ರವಚನ ಪ್ರಕಟ ಕೊಡ್ಚೆ ತ್ಯಾ ಪ್ರಕಾರ ಅಮ್ಗೆಲ ಮಂಗಳೂರ್ಚೆ ಯೋಗೀಶ್ ಕಾಮತ್ ಹನ್ನಿ ಸ್ವಾಮ್ಯಾಂಕ ಭೇಟೂನು ಭಿನ್ನ ಹಕೆಲ್ಲ ಸ್ವಾಮ್ಯಲಾಗಿ ವಿಜ್ಞಾಪನ ಕೆಲ್ಲ ಮಂಗಳೂರ ಅಂತೂ ಅಮ್ಮೇಕ ಸಂಸ್ಕಾರ ಏಕ ದ್ಯುತ ಸಲೇಕ ಶಿಬಿರ ಕರ್ತಾಚಿ ಮುಣಸಂಗನು ತ್ಯಾ ಪ್ರಕಾರ ಸ್ವಾಮ್ಯನ ಪ್ರೀತಿನ ಅಮ್ಕ ಆಶೀರ್ವಾದ ಕೋರ್ನು ಅನುಗ್ರಹ ಕೆಲ್ಲ ಮುಣು ಯೋಗೀಶ್ ಕಾಮತ್ ಎಂದು ಸಂಗಿಲ್ ಕಡೆನ ತದನಂತರ ಅಮ್ಮಿ ಯೂತ್ ಆಫ್ ಜಿ ಎಸ್ ಬಿ ನೇತೃತ್ವಾರಿ ಏಕ್ ಮೈನ್ ಪುಡೆ ಹಜ್ಜೇಕ ರೂಪುರೇಷೆ ತಯಾರು ಕೋರ್ಕ ಮುಣು ಅಮ್ಮಿ ಸಮಾಜ ವಿಂಗಡಿಂಗಡ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ಏಕ ಪಾರಿಣ್ಯತೆಗೆ ತಿಳಿದಸಲೆ ವ್ಯಕ್ತಿಂಗ್ ಸಕಡಾಪನ್ಗು ಹಜೆ ರೂಪುರೋಷಿ ತಯಾರಿಕೆಲ್ಲ ಅಂತೂ ಅಮ್ಮಿ ಸಂಸ್ಕಾರಾಕ ಏಕೆ ಅಮ್ಗೆಲ ರೀತಿ ರಿವಾಜಾಕ ಅಮ್ಗೆಲ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜ ಚೇಕ ಘನತೇಕ ಕಂಚೆ ರೀತಿ ತೊಂದ್ರೆ ಜಾಯಿನಾತಶಿ ಅತ್ತ ಕಾಲ ಅಂತೂ ಚಳ್ಳುವಾನಕ ಶಿಚೋಲ್ಕ ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಅಂತೂ ಅತ್ತ ಚಮ್ಮಿ 21 ಶತಮಾನ ಅಂತ ಸಚಿ ತ್ಯಾ ಶತಮಾನ ಅಂತ ಅಸ್ಲಾರಿ ಅಮ್ಮಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಸಂಸ್ಕಾರ ಚೂಡದ ನಜ ಆಧ್ಯಾತ್ಮ ಹಜ್ಜ ಒಟೂಚಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಚಳ್ಳುವಾನ ಕಂಚೆ ಏಕ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ಹುಣಾಪಣ ಜೌ ಚನಜ್ಜು ಮಣ ಸಂಗನು ಏಕ ಅಮ್ಮಿ ಒಟ್ಟು ಮೇಳಿಗೆ ಏಕ ರೂಪುರೇಷ ತಯಾರಿಕೆಲ್ಲ ತಂತು ಪ್ರಾರಂಭಾಚೇರಿ ಪ್ರಾತಃಕಾಲಾಚೇರಿ ಏಕ ಶಾರೀರಿಕ ದೃಢತ್ವ ಅನಿ ಮಾನಸಿಕ ಸಂತುಲನ ಜಾವುಕ ಮುಣ ಸಂಗನ್ಗೆವನು ಯೋಗಾಭ್ಯಾಸ ತದನಂತರ ಸಂಧ್ಯಾವಂದನ ನಿತ್ಯಾನುಷ್ಠಾನ ಜಪತಪ ಭಜನ ತಶೀಚಿ ಏಕ ಸಾರ್ವಜನಿಕ ವಲಯ ಅಂತೂ ಕಶಿ ಚೋಲ್ಕ ಅಮ್ಗೆಲ್ ಚಳ್ಳುವಾನ ಮಳಲೇಕ ವಿಷಯ ಜ್ಞಾನಶ್ಚಾಪುರ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಪೀಕಿಂಗ್ ವೇದಿಕೆ ಎಂದು ಕಶು ಲೋಕ ಮಳಲೇಕ ಜ್ಞಾನ ವೇದಿಕ ಮ್ಯಾಥಮೆಟಿಕ್ಸ್ ತಶೀಚಿ ಆವೇ ಮಣ್ಣು ಮೆಣ್ಮಾತಿ ಅಂತೂ ಕಲಾಕೃತಿ ಕೊರ್ಚಿ ಕಶಿ ಸಂಗೀತ ಏಕ ಪರಿಣಿತ ದಿವಚೆ ಏಕೆ ಟೆಲಿಸ್ಕೋಪ ಅಂತೂ ನಕ್ಷತ್ರ ಸಕಡದ ಕೊನ್ಗೇನು ಗ್ರಹಮಂಡಲ ವಿಶ್ಲೇಷಣ ಪೋಟರಿ ಮುಣ ಮಂತಾಚಿ ಮತ್ತಿ ಚಮ್ಮಿ ಗುಲ್ಗುಲ್ ಸಕಡ ಪಳೆಯತಾಚಿ ತ್ಯಾ ಕಶಿ ಕೊರ್ಚೆ ಅಮ್ಮಿ ಅತ್ತ ಅಂತರ್ಜಾಲ ಮಸ್ತ ವ್ಯಾಪಕ ಜಾವನು ಪ್ರಚಾರ ಜಾಲ ತ್ಯಾ ಅಂತರ್ಜಾಲ ಅಂತ ಒಮ್ಮೆ ಕಶಿ ಸೇಫ್ ಜಾವನ ಶಿ ತಮ್ಮಳಲ್ಲ ಸೈಬರ್ ಸೇಫ್ ಕಶಿ ಕೊರ್ಚೆ ಮಳಲ್ಲ ತ್ಯಾ ವಿಷಯ ಜ್ಞಾನ ದಿವಚ ಶಬರ ಏಕೆ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಗೀತ ವೇದಿಕ ಮ್ಯಾಥಮೆಟಿಕ್ಸ್ ಅತ್ತ ಎಸ್ ಎಲ್ ಸಿ ಚಳ್ಳುವಾಂಕ ಪಿ ಯು ಸಿ ಚಳ್ಳುವಾಂಕ ಡಿಗ್ರಿ ಚಳ್ಳುವಾಂಕ ಮುಖಾರ್ಸುನು ತುಮ್ಕ ವಾಟ ಕಶಿ ವಚ್ಚೇತ ತುಮ್ಮಿ ತುಮ್ಗೆಲ ವಾಟ ಕಶಿ ಮುಖಾರ್ಸು ಏತ ಮಳಲ್ಲ ಏಕ ಯೋಗ್ಯ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಅಶಿ ಇನ್ನಿತರ ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಅಂತೂ ಅತ್ತ ಆಧುನಿಕ ಜಗತ್ತ ಅಂತೂ ಕಸ ಚಳ್ಳುವ ಅಂಕ ಜಾವುಕ ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಅಂತ ಏಕ ಜ್ಞಾನ ದಿವುಕ ಜಲರಿ ಅಮ್ಗೆಲ ಸಂಸ್ಕಾರು ಆಧ್ಯಾತ್ಮ ಚಿಂತನ ಹಕ್ಕ ಸಕ್ಕಡ ಕಂಚೆಯ ಕಾಡ್ಡಿ ಆತಂಕ ಯೋಚ ನಜ್ಜ ಮುಣೇಕ ರೂಪುರೇಷ ಅಮ್ಮಿ ತಯಾರಿಕೆಲ್ಲ ತದನಂತರ ಉಪಾಸ ರೂಪುರೇಷ ತಯಾರಿಕೊಂಡು ಜತ್ತರಿ ಅಮ್ಗೆಲ ಸ್ವಾಮ್ಯಂಗೆಲಾಗಿ ಯೋಗೀಶ್ ಕಾಮತನ ಉಪಾಸ ತಯಾವಚ್ಚನ ದಾಖಲೆ ಕಡೆನ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಾಮ್ಯನ ಸಂಗಿಲ್ಲ ಅಮ್ಮಿ ಚೇಂಜಸ್ ಕೊನ್ಗೆವನು ಅಂತಿಮ ಜಾವನು ಆಜಿ ಅಮ್ಮಿ ಶಿಬಿರ ಕರ್ತಾ ಸಚಿ ಅಮ್ಗೆಲೇಕ ಹಾಡ ಸೌಭಾಗ್ಯಗ ಸಮಳಾರಿ ಅಮ್ಗೆಲ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮ್ಯನ ಮಂಗಳೂರ ಮೊಕ್ಕಾಮ ಅಶಿಲ್ ಬಳಿಹರಿಚಿ ತಜೋಟೂಚಿ ಆಜಿ ಸಕಾಣಿ ಅಮ್ಗೆಲ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮ್ಯಲ್ ದಿವ್ಯ ಹಸ್ತಾಂತೂಚಿ ಏಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಉದ್ಘಾಟನೆ ಜಲಲ್ಲ ಅಮ್ಗೆಲೇಕ ಹಾಡ ಸೌಭಾಗ್ಯ ಮಣ ಮೇಲೆ
तर जोटूची आम्ही एक मनान देखील कसं म्हणारी, आम्ही एक शिबिर करताना एक इन्नीतर शिबिर म्हणारी, सकाळ तुला दनपार ते जाता, एक सकाळ तुला सांजी ते चलता, जाल्यार या परगाव तुला नाही गेल्या काही तोंद्री जेवच्या नज्ज, एक परगाव तुला नाही येईल चेडूं राबताची, हंग मंगळूरचे चेडूं घरा वताची तशें जेवचें नज्ज, एक लायक जाव का म्हणून सांगून घेवन रेसिडेन्शियल कॅम्प म्हणल्यार वसती वेवस्था करुची आम्ही 3 दिवसाचे कार्यक्रम आयोजन करता असाची. या 3 दिवसांत तू जिवतेचं असेल शिक्षण खंडित परिपक्व म्हणून करू जायना नसलारी हंग तुला ना चेडूं भायर वतरी एक तंगेले एक व्यक्तित्व विकसन खंडित जत्ता म्हणाले एक विश्वासू, एक हरिगुरु कृपेन तंगेले एक व्यक्तित्व विकसन जत्त म्हणाले एक दृढ विश्वासू आमकस यूथ ऑफ GSB सक्कड मेंबर्सांक. आम्ही एक 100 तुला ना 150 जण येऊ का म्हणले केलं त्या प्रकार देवालय स्वामी अनुग्रहानं आजी 152 की 154 आजी चेडूं रजिस्ट्रेशन जावन आमगेलो टू या शिबिरांत असची. आमगेले एक हॉड सौभाग्य कसं म्हणलं आमगेल्या काशीमठ अधीश परम पूज्य श्रीमय सैमन स्वामीची 3 दिवस आमकां शिबिरांत येवन अनुग्रह करताची म्हणून आमकां सांगला त्या प्रकार हांव अत्यंत विधेयपूर्वक विनयपूर्वक जावन परम पूज्य स्वाम्या लागी आमगेल्या शिबिरार्थी उद्देश्य आमगेल्या आयोजका उद्देश्य योग्य मार्गदर्शन कोरका आशीर्वाद कोरका अनुग्रह कोरका म्हणून अत्यंत विनयपूर्वक विधेयपूर्वक जावन हांव निमगून घेतास. प्रथम जावन आमगेले पेंटे देव वीरे वेंकटेशाक नमस्कार करून संस्थान आराध्य देव व्यासरघुपतीक नमस्कार करून तशीची प्रार्थस्मरणीय आमगेले परमपूज्य श्रीमत सुधींद्र तीर्थ स्वामीले वृंदावनाक नमस्कार करून हांगा विराजमान जावन आशिल्ले काशीमठ आदेश श्रीमत सयमीन तीर्थ स्वामीले चरण कमलाक वंदन करून हांगा येल मलगड्यांक धकल्यांक पुरा नमस्कार करून हांव एक स्वामीले अप्पण घेवन 2 उतरां उलोवच्याक तुमगेल्या दर राबता. आजी एक बारी संतोष जाता 154 चेडूं 154 घरा देखून आयिल्लो सांजे आमगेले एक स्वामेले एक मनान तेका इच्छा आशिल्ले आमगेले आशिल्ले एक आमगेले आमचेगेले समाजाचे आज कशें जाल्लें म्हणल्यार आमगेले संस्कार चेडूं चांग चांग शिकता शिकताची संस्कार स्वल्प उण जाता पुरो जाला म्हूण सांगना हांव. बट असले एक संस्कार आज 154 येतन तुमी काली पुरो नवे नवे चेडूं तुमकां एकले एका पळयल्यार केलो जाणांक वता अशें बरो मस्त गांवां दुखून आयिल्ले आसाची. बट आजी तुमी पुरा उठ जावन न्हू काल रात्री हांगा येवन तूं पुरा जन सरवू न्हू तुमकां पुरा जनाक आमगेले आमचे गेल्ले संस्कृती कसले संस्कार कसले तुमकां वता अशें बरो. बट ते आनीक एक ताका एक शेप दिवचे खातीर आमगेले यूथ ऑफ GSP आमगेले मार्ग मुंदाळत पारी स्वामेले मार्गदर्शनारी आमी एक आयोजन केलेलो आसा. खंडीत हे एक्चुली 1 वार कोरका जाल्लेलो प्रोग्राम आमी सुरेवर्स जाल्लेले निमित्त आमकां एक फस्ट इयर केन्ना कशें म्हळ्यार एक कसले हिकअप्स आसता मस्त मिटींग केलें ताका म्हळ्यार शेप दिवच्याक कशें करचें कसले करचें प्रोग्राम म्हणून करच्याक सेल्फ कश्ट जाता केलो पटी. बट आमगेले हांगेले आमगेले योगेश कामतेले लिडरशिपारी तशी जी चेतन कामत नरेश प्रभू विघ्नेश आमगेले मस्त वॉलंटियर्सान तांणी एक सादारण सुमार दीस दुखून हाजी मक्षी पोणू ताका एक रूपरेश हाडून आरजे किरण जावन अशें बरो गोपी भट्ट कुटुंबा अशें बरो आनी पुरो जन वट्ट जावन मस्त मिटींग करून जाले तितले एक चेडूं हांकां हें कसो मेसेज येवचे काय म्हणल्यार आज 154 जन येवन अशें बरोची 154 विद्यार्थी येवन अशें बरोची प्रायशा नेक्स्ट इयर आमी करतना एक 500 जनां पास चड रजिस्ट्रेशन जावन आमी तांतू सिलेक्ट करून करता आसले एक परिस्थिती आमकां उद्भव जावका हे पुरा खंडीत स्वामी अनुग्रह निमित्त जावचें. आजी तुमी आमकां मस्त संतोश जाता प्रायशा आमगेलो बस चेडूं तुम चेडूं आसा संतोश आसा सांज चेडूं आहले ग्रूप 7, 8, 6, 7, 8 क्लासाच्यांक एक ग्रूप तशेची 9th and 10th एक ग्रूप फस्ट PUC second PUC आनी वयचे चेडूं आहा एक ग्रूप करून आज आमगेलो ऑर्गनायज केलेलो ताका लॅक्चर घेतिल्ले आमगेलो प्रकाशणे जावन अशें बरो अंजना कामत जावन अशें बरो तशेची शेवगूर जावन अशें बरो प्रितम काम जावन अशें बरो प्रत्येक लाख तांकांय संतोश जाला हे चेडूं लोट मिंगल जावच्याक चेडूं खंडीत संतोश जाला तांणी एक्टिवली पार्टिसिपेशन केला कसं इम्पॉर्टंट म्हणल्यार पाय 3 दिसा प्रोग्राम जावन तुमी हे खंडीत आमगेले एक समाजाक एक चांग एक मेसेज दिताची म्हणलेले एक विश्वास म्हाकास खंडीत तुमकां हाजे निमित्त मस्त प्रयोजन जाता. तुम हाजी सेकंडीचे भजन क्लास केला आमगेले उपेंद्र भट मामान ताणें सोणी चेडूं आनी सांगता तांकां जोर जोर करून भजन क्लास सांगले चेडूं आनी मस्त जाणां वेद हांगा सांगले हे पुरो पळयतना हांगा आयिल्ले समाजाच्यांकय मस्त संतोश जाता आमगेले एक हे युत्त आमगेले आमगेले GSB युत्त समाजा खातीर कशी करता आसा म्हणलेले भावने
ಸಿಗಲಿ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮೆಸೇಜ್ ಪ್ರೇಷ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮಿತ್ತ ಯಜ್ಜವಚೆ ದೇವಾಲಯ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮಿತ್ತ ಯಜ್ಜವಚೆ ಮಳಲೆ ಖಂಡಿತ ಆಗೋದು ಸರ್. ಅವ ಏಕ ತುಂಬಲ್ ಮಳಕೇತಿ ಬಸರೂರು ಏಕ ಭುವನೇಂದ್ರ ಬಾಲಕಾಶ್ರಮ ಅಂತೂ ಸಾನಸ್ತನ ಅಟ್ಟಾಚೆ ನೋವಾಚೆ ದಂಚಿ ಕ್ಲಾಸ್ ಅಂತ ಶಿಕ್ಕುನು ಆಜಿ ಏಕ ಜೀವನ ಅಂತ ಏಕ ಚಾಂಗ ಉನ್ನತಿ ಮೇಳ ಮಂಜಲರಿ ಖಂಡಿತ ಅವ ಧೈರ್ಯ ಅಂತ ಸಂಗ್ತ ಅತ್ತ 60 ವರ್ಷ ಮಕ್ಕ 60 ವರ್ಷ ಸರಿ ಖಂಡಿತ ಸಂಗ್ತ ಕೆದ್ನಾಯ್ ಸಂಗ್ತಾವು ಅಮ್ಕೆ ಬಸರೂರು ಬಾಲಕಾಶ್ರಮ ಮೇಳಲ್ಲಿ ಅಮ್ಕ ತೇಕ ಅಮ್ಕೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಸಂಸ್ಕಾರ ಆಜಿ ಜೀವನ ಅಂತೂ ಇಟ್ಲಿ ಉನ್ನತಿ ಪೌಚಕ ಖಂಡಿತ ಕಾರಣ ಜಲ್ಲ ಮನೋ ಅವ ಖಂಡಿತ ಗಟ್ಟಿ ಮನ ಸಂಗ್ತ ತಶೀಜಿ ತುಮ್ಕೈ ಸ್ವಾಮೇಲೆ ದೇವಾಲಯ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮಿತ್ತ ತುಮ್ ಹೆಂಗಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಪೂರ ಜನಿ ಚಾಂಗ ಹುದ್ದೇರ್ ವಚ್ಚುನು ಅಮ್ಗೆಲ್ ಸಂಸ್ಕಾರ ಕೆದ್ನಾಯ್ ವಿಸರ್ನಶಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಅಮ್ಚಿಗೆಲ್ಲ ಸಂಸ್ಕೃತಿ ಕನ್ಯಾ ವಿಸರ್ನಶಿ ತುಮ್ಗೆಲ್ಲ ಜೀವನ ಚಾಂಗ್ ಜವ ತುಮ್ಕ ದೇವಾಲಯ ಸ್ವಾಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೆದ್ನಾಯ ಸಮೂಹನು ಸಂಗೋನ್ಗೆವನು ಆಮೇಲೆ ದೂನು ಉತ್ತರ ಸ್ವಾಮೇಲೆ ಚರಣ ಅರ್ಪ ಪ್ರಥಮ ಜಾಂಗ್ ದೇವಾಲಯ ತಿಶಿ ಚಮ್ಗೆಲ್ ಸ್ವಾಮಿಯನ ಸ್ಮರಣ ಕೂರ್ನು ಹಂಗಮೇಲೆ ಸರ್ವಾಂಗ ಪ್ರೀತಿನ ಆಶೀರ್ವಾದ ಕರ್ತೈತಿ. ಅದು ಹಂಗಮೇಲೆ ಚುರುಡು ಬುರಾಸತಿ ಯೂತ ಸಂಗೂಗ ಜಾಯಿಷ್ಣ ಇನ್ ಚರುಡು ಇತ್ಯಾ ಮನುಷ್ಯಾಕ ಪಾಂಚ ಅವಸ್ಥಸ್ ಕೈಂಬ ಶೈಶವ ಬಾಲ್ಯ ಮಗಿರ್ ಕೌಮಾರ್ಯ ಯೌವನ ವಾರ್ಧಪ್ಯ ಅಶಿ ಪಾಂಚವಸ್ಥ. ಅದು ಹಂಗ ಮೇಲೆ ಪುರಾ ಚರುಡು ಬಳೆಲಾರಿ ಬಾರದಕ್ಕೆ 20 ವರ್ಷ ಬೈತೆ ಅಂಕ ಸಂಚೆ ಕೌಮಾರ್ಯ ಪಾಂಚ ವರ್ಷ ವರಾನ ಈಗ 3 ವರ್ಷ ವರಾನ ಬಾಲ್ಯ ಮಗಿರ್ ಶೈಶವ ಮಗಿರ್ ಬಾಲ್ಯ ಮಗಿರ್ ಬಾರದಕ್ಕೂ ಅಟ್ರಜಾವೀಸ್ ಕೌಮಾರ್ಯ ಟೀನೇಜ್ ಮುನ್ ಸಂತಾತಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಅಂತ ಎಸ್ಎನ್ ಜರುಡು ಮೇಳ ಅಂತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಇನ್ ಪೂರ ಚರಡು ಹಂಗ ಮೇಳೇನದ್ದ ಉದನ ಎಕ್ಷಿ ಪನ್ನಾಸ್ ಶಂಬರಿ ವೈರ್ ಪನ್ನಾಸ್ ದರ್ಶಿ ಚರಡು ಮೇಳ ಅಂತ ಪೂರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಮೇಲೆ ರೀತಿ ಹೊರ್ತು ವಿದ್ಯಾ ಅರ್ಜನ್ ಗೊರ್ಚಿ ಶಿಕ್ಷಿ ಪ್ರಾಯಿ ವಿದ್ಯಾಂ ಅರ್ಥದೇದ್ಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ವಿದ್ಯ ಅರ್ಜನ್ ಗೊರ್ಚೆ ಅತ್ತೀಚಿಗೆ ಚರಡು ಕರ್ತಾತಿ ಪೂರ ಚರಡು ಆಯ್ಕುಚೆ ಸರ್ವೇ ಜರಡು ಅನ್ ಐಕುಚೆ ಅದು ಸ್ಕೂಲ್ ಆವಚ ಟ್ಯೂಷನ್ ಆವಚ ನಾಲ್ಕು ಐವಚ ಆಯ್ಕುಚೆ ಮನ ಅಂಗೋರ್ಚೆ ಮನ ಅಂಗೋರ್ಚಿ ಪ್ರಾಯಿ ಶಿಕ್ಷಿ ಪ್ರಾಯಿ ಮನುಷ್ ಆ ಜೀವನ ಪರ್ಯಂತ ಶಿಕ್ಷೋಚಿ ಜಲ ವಿಶೇಷ ಶಿಕ್ಷೆ ಏಕ್ ಮನುಷ್ಯಾಲೆ ವಿಶೇಷ ಸಂಗಲ್ಲ ರೀ ಚಾಂಗ ಏಕ್ ವರ್ಷ ಮುಂಗಿಲಾರ ಗೋಲ್ಡನ್ ಇಯರ್ ಕಂಚು ಮಂಗಳದಗಿ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ನಿಜಾವನ ಸೂಚನ ಶಿಕ್ಷಾ ಪ್ರಾಯಿ ಮನುಷ್ಯನ್ ಭಾರಿ ಸಂತೋಷ ಅನಸುಚು ವೇಳು ಮಿಗಿಲಾರಿ ಚರಡು ಆ ಶಿಕ್ಷೆ ಒಳೇರಿ ಕೈಂಬಾ ಅಣ್ಣಿ ಕಂಚೋ ವೇಳನೈ ಗೋಲ್ಡನ್ ಪೀರಿಯಡ್ ಮುನ್ ಸಂಗ್ತಾತಿ ಶಿಕ್ಷೆ ಪ್ರಾಯ ಅದು ಮಿ ಬೆಸಲ ಅಂತ ಪೂರಾ ಚರಡು ಬೆಸಲ ಅಂತ ಸರ್ವಾಂಗಿ ಅಮ್ಮೆ ಶಿಕ್ಷಿ ಪ್ರಾಯ ಮೇಲೆ ಕಷ್ಟ ಕಾಮ್ ಅಯ್ಯೋ ಸಿಕ್ಕ ಕೆದ್ದ ಅನ್ ಬಳಲ ರೀ ಸಿಕ್ಕ ಅಮ್ಮ ಸಂಗ್ತ ಆನು ಸಂಗ್ತ ನಾದ್ರ ಕೋಣಕ್ಕೆ ಸಂಗ್ತ ಅತಿ ಗರ್ಕಡ ಸಿನಿ ಅಜ್ಜೋಸ ಅಜ್ಜಸ ಸೀಕರೆ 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 ಕಷ್ಟ ವೈಳ ಮೇಲೆ ಚರಡು ಅನ್ಲಿಕ್ಕೆ ಕಂಚೆ ಸಿಕ್ಚೆ ಅತ್ಯಂತ ಕಷ್ಟ ಜಲ ಸಂಗುಗಲ್ಲ ರೀ ಮನುಷ್ಯ ಗೋಲ್ಡನ್ ಇಯರ್ ಗೋಲ್ಡನ್ ಪೀರಿಯಡ್ ಮಿಂಗ್ಲಾರು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ವೇಳು ಕೈ ಅದಮ್ಮಿ ಪೂರಾ ಮಲ್ಗಡೆ ಸತಿ ತಂಗೇಲ್ ನಿಮ್ಗ ಭಾರಿ ಸಂತೋಷ ವೇಳು ಚರಡು ಪ್ರಾಯ್ ಆತ ಕೊಣ್ಯಾಂಗ ತಶಿನ ಆತನ ಚರಡು ನಾದಿದಶಿ ಸ್ಕೂಲ ನಿವಚನ ಸಂಗ್ತಾತಿ ಇತ್ಯಾಕ ಗಮ್ಮತ್
आता तो विचार ना चेडू वाली स्कूल आवता ती स्कूल आवच न्ही ती करता ती कोर काम म्हणून सांगिल्ले आम्ही वता ती चेडू मंद तशी चंचल एक आंबे आरोग आम स्कूल आवचन आंबे आरोग पळेल म्हणले एक आंब पळेल म्हणले इति करता ती एकलो चेडू वस जाल्यार करना चेडतावत एक दोग जाण जावो तेग जाण चेडू वस जाल्या फुडें कालाक आतां करताय म्हूण आमकां दिसना इति करता ती वता ती एक आंब काडता न्ही एक फातो रस जाल्या नाजाल्यार एक बड्डी आसली कोणा आनकी घर गरतू ना मारता एक आंब काडू पळयता करता कुशी जाता तेंची गम्मत एक संदोश आत्ता ते वेळार कसं की रिस्क काण आत्ता तेंचे एक प्रायज एक मनीस करता मेंगल्यार करूं गेल्यार ते गरकडची चेडवान धाडून आमच्या आमच्या बरो ती माळ गळ्यान बी करला रे मारतर घाल इत्या रीत ती प्राय मेल्यार तितली संदोश खंयचे ना शिकचें खेळचें खंयची जबाबदारी आसूं येना खंयचेच रेस्पोन्सिबिलिटी नाही एक रेस्पोन्सिबिलिटी म्हणल्यार रे शिकचें मात्र विंगड खंयचे नाल्यार ते आडी आम्मा सांगता वेरांदप कर म्हणून ना जाल्यार आनी तें कर म्हूण सांगता वे ना सिक्का तेंचे आमकां सिक्का म्हण व्होड एक बादा पळया तुमी गुराचेर डूंव गरकडे कोण की तुमकां चड सीक सीक म्हूण सांगता की तीन तर नाल्यार स्कुलांत टिचर आसच्या बरोबर ते चेडू वाल व्होड शत्रू कोण की चड सीक म्हूण सांगता तो तांकां शत्रू ना हांवें पळया तुमी इतिहास सांगता तांणी सीक रे आत्तां शिकिल्यार तर मुखावेलें जिवन चांग जाता आतां ही चेडूं पुरो आसा ती चांग शिकचें आसच्या बरो मिडियम शिकचें आसच्या बरो नाजाल्यार पास आमचे चेडूं आसच्या बरो खंयच्योच आनुकी आमकी नाजाल्यार आनी कोणय सीक म्हूण सांगता हांव शिकतस मू म्हूण सांगता ते चेडू आम पुरा जाणांक कितें आसता हांव क्लास हांव फस्ट जामका नंबर वन चांग स्थान मेळका म्हूण आसता आनी तूं येयले कितलकी हॅक्टर आजी रान कोर न्हू तेरना हस्ती आस चित्तळ आस पक्षी आस सर्वे केले सर्वांनी ताका निंद करचे आखी ती पिशें सांगिल्लें तत्व गे आमकां जाम का आमी क्लासांत चांग मार्क घेवन का चांग घेता ती म्हूण सांगल्या रे आमी लक्ष जाम का आतां तुमी क्रिकेट खेळटात क्रिकेट खेळचें ना तुमी ती करचें बोळ काडताय न्ही ते मध्य स्टंबार लागचे तशी बोळू हें करतात इतें विंदितात बॅट्समॅन ती करता तो बॉल मुगेल बॅटा लागून सिक्स मारका तबली आमगेली श्रद्धा कशी आसता ताजेर मात्र आसता बॉलार बॉल करचे आले श्रद्धा खंय आसता स्टंपार आसता बॅट्समॅन आले श्रद्धा खंय आसता बॉलार आसता तशी आमकां जाल्यार एक लक्ष दवरला रे कशी आमी चांग मार्कान पास जामका आमकां चांग सांगता ते लक्ष आमगेलें आसा जाल्यार खंडीत आतां पंपता ती आतां तुमकां परिक्षा जाल्या रे भारी संतोश आतां संतोश आहा वेळ चेडू आंग चांग संतोष जमचे दिवस खंयचे खंय आनी चांग दुख्ख जमचे दिवस खंयचो कळटा की शेनवार दनपार नंतर आनीक भारी संतोश
चांग दुख जम चकदा ना म्हणून आयतार सांजे वेळा जाल्या नंतर फाय स्कूला हांव चुका नवे वय नवे तावळे आम्ही खेळच्या कात भारी संतोषम का तेची तंतु गंमत जाता शिक्षांत गंमत करूयात कितील की गंमत करूयात चांग कोण म्हणणं दिलं अरे चांग आम्ही केदना कशी असू का शिकचे आय सगळं शिकोण अस आम्ही पळयल्या पेपरा दी वचिन्या पेरी केरला आणि तू एस एल सी कैल्या मार्क या हंगेली की ना की उघडू घास ना 98% 98.67 घेतलं की माझ्या हरवला मिळला रे 1.5% मात्र देड देईना एक चेल्लो इति करता वाचले ना मी आता एक 3-4 वर्ष पुढे पेपरार वाचिन ताकाचेरी खंय तो पास जाल्ला ताका 50-60% मार्क तागेल निमगीन पेपराच्या न्ही तुका वाचू येतवे बरोवनच्या येतवे म्हाका बरोवनच्या येना वाचूक येना दोनी येना तो पास तशी न्हय आमकां जामका कशी विद्य जामका मात्यांत सुखा ते आज तुमगेले अस आता चेडू आल न्ही मुगा ते मग्गी अस मु मग्गी गुणन पटी एक चेड आल निमगेल्या रे हांगा निमगेल्यार कोडला आमी निमगिरे आयते मस्त जाणाली स्वामी ते कॅल्क्युलेटर आरस कय नाल्या मोबाईल आरस कय थंय न्हेजे आमकां खंयची विद्य जाल्यार आमकां मात्ते आंत सुका इत्या आमकां उपकारा पडची थंय कॅल्क्युलेटर नश्ट जाल्ले नाजाल्यार मोबायल नश्ट जाल्या आज पुरो आयल्या चेडू हांगा हातां मोबायल नात पुरा नश्ट जाल्या मात्ते आस जाले केदनाय उपकार केदनाय मात्ते आंत सुका कळना एक चेल्लो आठव्या आम पावल्या आमी निमगीन दाखयली 5x5 कितल रे 20 खंय आठव्या आम पावला तो जाल्लेलें काणी ती आमी केलेलें काणी नाही आनेकल्या निमगीन तो आमी बेंगलोर आसूचें तर शेची गंमत अरे खंयची की एक विशय कळ्ळो की शिकिल्लो आमी स्कुलान शिकिल्लो लुडगा विशय तर निमगीन ना गेली स्वामी ह्यो विशय नाही खंय नाका आसतलो मरे आसूं का मु हें आसूं ना ती न्हय त्या आस काय खंयचेय असो स्टेट विंगड जाल्यार ह्यो विशय न्ही प्राथमीक विशय आसूं का थोडे घडये आलोचन केलें तेचेरलें मनान गेलो हांवें आलोचन करून सांगेन की वय आसीन स्वामी गेल्ले सेमेस्टर आसीन की हे सेमेस्टरा न्हय खंय विद्य म्हणली कार्यकाले संप्राप्ते खंय कशी म्हणल्या रे दुड्ड अस तुम्ही लागी लागी बसल्या ती लागी आसल्या दुड्ड तुका मेळतवे ना नवे जाय म्हूण सांगल्या मेळना कोणा मेळचे तुगेल हातांक खंयचे दुड्डू आस की तो तुका बांबचे तशीच तुगेल विद्या तुगेल मात्ते आसली विद्या तुगेल आसा जाल्यार मात्र ती कार्यकाल पावलेले वेळेर तुका अन पंपता कंप्युटरा रे ना जाल्यार कॅल्क्युलेटरा रे नाल्यार मोबायला रे असली विद्या न्हय आमगेल मात्ते आंत असली विद्या आमगेल मात्ते आंत सुका ती आमगेल भितर येम का आज ते ना आजीत ते म्हण कंठस्थ शिकता ती
तशी बरयता ती, मागीर विसरतात. तशी न्हय जे आमकां मन ना तूं खंडीत बेसून आसले विद्या जे आमकां आहा. पेरेक चल्लो तो इंजिनियरींग शिकत आस मनान गेलो. तेगेले बाप सून केदना आमगेलें सांगचे स्वामी म्हगेले चल्ल्यान शिकता शिकचा सांगता शिकचा सांगता. स्वाम्यान सांगल्यार मात्र आयकत म्हगेलो चेल्लो आनी कोणेय सांगल्यार आयकना. सांगून सांगून शिकूं सुरू केलें. पेर बापा शिकतालो छान जाल्ल्यान की निमगीन पेर अन्नाले बापास बापसूल निमगीन शिकत रे वापास. तशी स्वामी थोडे काळ शिकिलो सुण्या बाल सुण्या बाल कळत तुमकां कशी कितें राउंड आसता न्हय. सम करूं गेल्यार पायप घालक एक मनशान वचून हे सम करया तें घालें खंयता तूं तावले निटर बीन खंय पायप ते काले गई वापास राउंड गुवून बसले. तशीच काय मी घालचे आल्लो इतले रे अम्मान अम्मा निंगिल्यार सांगता खंय अम्मा तुम बी कॉम शिकिल्ली इंजिनियरींग तुका कसं करतो सम दोबे सम तो आम सांगीन आयकिला पुरो अम्मा बिश्टा येता राव स्वाम्यान एक सांगता जाले ते अम्मा इतकी नॉलेज आस की ते येचेर राहना खंडीत ना. पेरेक चल लयलो ताज्या फुडें तेगेले निमगीन ताका तेगेले आमकां तेगेले आवसून सांगीन की आतां वर्दी गेली ताका एस एल सीक स्वामी संस्कृतान तूं कितले मार्क मेल्या रे 125 124 हो रामशब्द कळतर तुका आमकां तसो गत ना रामशब्द कळत तसो तें कांय ना खंय राम हा राम राम तें कांय कळना गा मार्ग आस तशी न्हय जे आमकां आमकां आमी संपूर्ण चांग मार्क आनपास जे आमकां तावळ कशी आसू का आमगेले मात्यांत आसूं का विद्या विद्या सोनो आमी प्रयत्न कर का चांग जे आमकां आज आमगेले समाजांत आसा ती चांग मार्क पावलेले आसा ती छांग आज ह्या वर्सा हे आसा ती पेपरार पळयन इतें रँक हें तें सर्वे आसा ती जाले आमगेले समाजांत एक सायंटिस्ट कितले जाण आसा ती आय एस आय पी एस ऑफिसर कितले जाण आसा ती आसय वे कळटकी तुमकां एक जाण जावो दोग जाण जावो आसचे आ पुरो आमगेले समाजांत तूं आमकां नाक वे गौरव आमी तें मेम आमकां तें सुकारका जाल्यार कश्ट स सुलभ जायना. तो विनोद म्हूण आशिल्लो विनोदराव तो सांगतालो आमगेली स्वामी हांव एक दिसाक 15 दुखून 16 घंटे शिकतालो कशी शिकतालो खंय ताण शिकील हरिद्वारान आय एस म्हगेलो मठान ताका लागून थंय बँकान काम आसलें कॅनरा बँकान जालें खंय हें सर्वे जालें आमी शिकल्या भाई उतल्यांची म्हाका उतले शिकचे तशी अनुग्रह केलोलो देवा स्वाम्यालो अनुग्रह कितें जालें म्हणल्यार रे ताणें एक्झाम बरयन खंय म्हाका इंटरव्यूक प्रिलिमिनरी एक्झाम आवळे रे ताका येयलें खंय स्वाम्याल रायसेल खंय ताळ तो गांवान शिफ्ट जाला आं इंटरव्यू प्रिलिमिनरी एक्झाम जेन मेन पास जालो इंटरव्यू कळ्ळें न्या ते दिवस व्हड स्वाम्याल रायस खेळपा ताका उजव्या हातान स्वाम्याल रायस केन ताका दाव्या हातान इंटरव्यू कॉल इतिहा आमी सांगीन तत्व की आमी उतलें जे आमकां जाल्यार रे
विद्या शिकून जे आमगेले देवाल दय म्हूण एक आसा. देवाल दय जे आमकां देवाल दय नथीन कशें जमना. भाग्यं फलति सर्वत्र न च विद्या न च पौरुषं. भाग्य खंय केदनाय फल मेळचें एकोल आसली खंय बा वाचिल्लें ना आमी. IIT तूं चांग मार्कान पास जालो खंय एकोलो तेच क्लासान तूं लास्ट राज्यान पास जालोलो. यो फस्ट आर पास डिस्टिंक्शनार पास जालोलो व्हड एक कंपनी सरवलो छांग शंबोळ. आनी एकोल आसा सकल मार्कान पास जालोलो तो सांग एक कंपनी सरवलो. दोन तीन वर्सां गेल्लीं व्हड शंबोळ घेतालो आसना मे तागेली कंपनी बंद जाता आमच्यानीक आनी एक कंपनी ना टेक ओवर केली घेतली ती कंपनी. यो व्हड आशिल्लो शी ओ इतकी पोस्टार आशिल्लो हे सान कंपनी सरवलेलो आसा ताण ती कंपनी टेक ओवर केलेली जाल्ले की तो चांग मार्कान पास जाल्ले बॉस जाल्लो सान मार्कान पास जाल्लो तो ताजे हेड जालो. इत्या केदनाय विद्या जे आमकां जाले हे जाल्लेले काणी आमी आतां सांगची काणयो कांय खंयची कोरून काडलेली न्हय जाल्लेल्यो काणयो. इत्या भाग्य सर्वे भाग्य जे आमकां तें भाग्य दिवचें कोणें देवान. देवान दी म्हाका जाले देव अशी दित तुवें. आतां तूं चेडू तुका आयतें पॅन जाय नाजाल्या पेन्सील जाय नाजाल्या तें जाय आमकां इतें करता आम्माल जावा नाल निमगुका निमगेल्यार मात्र दिमचे तें निमगुका जाल्यार तूं इतें करता तुका खंयचें जाय नाका पॅन पेन्सील घेवन दिवचे परत आनी खंयचें एक जाय आमकां विंगड खंयची एक वस्तू खेळचे तबलें इतें करता अन्ना प्रीती करता तूं नाल्यार आम्मा प्रीती करता तिका सहाय करची की नाजाल्यार ती तबलें तिका कळटा हें खंयचें की कार्य साधन करूं तो यो चेडू म्हाका आतां सहाय करता सब निमगे तेज निमगे दा इतें जाय म्हाका तें जाय स्वामी तें जाय अम्मा तें जाय तशी देवान जाल्यार चांग दी म्हाका जाले देवा दय आमकां देवाल दयेन सर्वे मेळचे संध्या वंदन की ते आमी कोरका जाले प्राप्ती जा आमकां कोरका देवाल दये. आतां जाल्या मस्त वेळ जाला तुमी आयकत आसा ती नवे पुरो जाल्या नवे ना मे पुरो जाल्या म्हूण तुमी सांगता जाय न्ही म्हूण मस्त जा ना पुरवत आसा ती इत्या. आतां आजी आमी हे सर्वे आयकता आनी यस मेळ्ळें इतें आमकां दिसता रेसिडेंशियल फस्ट टायप खंयचेय ना जाल्यार आजी हे सर्वे करूं आतां हे शिबीर इत्या सगळें करूं कोण कारण आमगेल स्वामी इत्या तुमगेल्या म्हणगेची आतां वेळी आण सांगी न्हय म्हण जगन्नाथान हांव पाट आश्रमा शिकिल्लो अशी जी शिबीर करता न्ही ग्रामसभे केरलांत आतां हें केलेलो हे पण योगी शस्त आप्रो तो व्यस्त आप्रो तूं भाग घेतलो निमगेल्या कळता न्हय ग्रामसभा वर्षम प्रदी चेडवान शिबीर जाता न्हय हे शिनी न्हय तें शिबीर तें शिबीर न्ही करूं गेल्यार तुमी धान वचूं काय जाता ना चेडवांनी बांय हालोवंक जायना हात हालोवंक जायना एक एक ग्रूप आसता एक ग्रूप आयक लिडर
उल्लोमचे कोणाक तेचे ग्रूप आंगवण्याचेर न्हू वस म्हणले कसरेय चेडूण केलें जाल्यार उरले तर ग्रूप लिडराक ताका न्हय तशी शिबीर छांग जावन आमगेले चेडवांनी समाजा खातीर काम करता आनी दैवीक जावन करता आतां हें शिबीर केल्लो उद्देश ते चेडवांचे आंग मार काडा सर्वांत विशय मात्र न्हय आमगेले देव धर्म करचे तशें जे आमकां देवस्थाना वचचें तशें जे आमकां समाजान काम करचें तशें जे आमकां वर्षाक एक पंत करचे ते बोळ आस चेडूं इतें म्हूण फुटबॉल फुटबॉलान दिता खेळूं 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 ते फुटबॉलान वार उणें जाता वार उणें जाल्या नंतर वापस वार भरचे ते वार भरचे काम मागीर शिबिरान करचे ते करचे तशें अशें न्हय करता ग्रामसभा आमी सांगी न्हय आमी जाल्यार तातूंत भाग घेतला गम्मत आमी सांगीन आमी शुरवेकर सांगलां रात्री निद्दे तांणी निद्देमचे ना रे उलो बेसत न्ही आमी शुरवेकर सांगला कसकसन करता न्ही तुमी म्हणू शुरवेकर आमी ओडके आसता ती तांकां सांगलां आयती आमल्यार ते शिबीर पुरा बाग खेळतले कसकसन करता न्ही लास्ट हेमचे ना बारीक कश्टान हेमचे वचचे ना बारी दुकान वच केंपा कारण ते म्हण घामतली आजी आमगे एक दोस्ती आसता कशी दोस्ती ते गांवची मात्र हे शिबीर आमी कितें जाता दुसरे गांवचे दोस्ती मेळटा आमकां प्रिती वाडता व्हड एक काम मेळ्ळें आमगेली जावन एक प्रिती वाडता ते सगळे प्रिती वाडचे खातीर हे शिबीर करचे असो तुमी प्रिती आयकीन या मस्त आयकीन या मस्त विशय केला इतकी मातयेक खेळ्ळी आहा ती मातयेन खेळ्ळां ती आजवरां मातयेन खेळ्ळें की ना खेळ्या आज खेळ्या ती फुडें चेडवांनी करची ती अशी न्हय मातयेन खेळचे आजी ना आजी करची ते मोबायल कंप्युटर गेम नाजाल्यार आसा गेमा तेंकां सांगी आमगेले सांगता न्ही ते व्हड व्हड मोळां तितकी एक चेडवांक खोलचे खंय कळवे तांतू वचून खेळची खंय फिजिकल कसो न्हय ना तातूं जी कार ड्रायव्ह करयात खंय तें करयात कितें कितें सांगता ना आमकां आयकळां म्हूण तें ना भितर तेजे मोळ आनी आसता न्हू तें इतकी चेडूं आंग खेळचे आं विडियो गेम विडियो गेम तसं न्ही खेळचे फेर कोण की आमी वता आसता इतकी करतास यो इतकी म्हळ्यार क्रिकेट खेळता आसता तातूं मोबायलान आहा तुज्यान मात ना आज आमकां तशें न्ही खेळ्ळी गेल्या आमी खेळचे प्रायर खेळका हीच शारिरीक ज्यान खेळका नंतर मोबायलान खेळ्ळा रे कांय ना इतिहास शारिरीक ज्यान खेळ्ळा रे ती जाता आमगेले देहान तशें न्हय शक्ती वाडता अवयवांक बॉडीक बल मेळटा आनी तूं बेसल्या रे कांय ना फॅट वाडता हांगाय वाडता फॅट ते न्हय विशेष जाण आमी खेळका ते सर्वे माती न्ही खेळचे अशी न्हय फुडें समुद्रांक गेली न्ही तो बसू ना ती माती उठू गेली थंय तें करचे आज कोण करता ना खंडीत उणें ती गम्मत तीं तें चेरडूपण रमका आमी तें सर्वे करचे ना आजी हांगा मालगड आसा ती तांगेले निमगा तांणी सनप्रायर केलें कसकसन केलें आसा आनी ती बसून हांसता न्ही आपणान कसन केलें हांवें बुद्धी वाडले नंतर तें केलें रे हांवें हें केल्लें ताका मारलो आका मारलो गम्मत करता ती ते वेळे रे हांसता ती सनप्रायर ते सिरियस तेंचे आमकां स्वल्प गम्मत तशी प्रिती वाडचे नाल्यार खेळचे सर्वे आमकां ते सर्वे खातीर हें केलें न्हय प्रितीन आयकिल्या प्रितीन करचे तशी ते करचे तशी एक प्रेरणा दिल्या मुखार जाल्यार तुमगेले जिवनान तशी चांग एक जिवन जान तुमगेले निमित आमगेले समाजाक विशेष स्थान मान सर्वे हाडचे तशी देवा अनुग्रह करता म्हूण व्यास रूप नरसिंहाली तशी लक्ष्मी वेंकटेशाला प्रार्थना करून रब्बेता
भट संस्थान की जय जय गुरु महाराज। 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 गणपत दसरा मुझे Thank you.